त्याला मॅडम बाहेर नुसतं आंदोलन करून काय होत नाही. मी किती वर्ष आंदोलन करणार आहे, किती वर्ष फक्त रस्त्यावरती लढणार आहे, त्याला पण मर्यादा असतात. कार्यकर्ते बघत असतात की अरे आपण रस्त्यावरच एवढी वर्ष, म्हणून मी बोललो नाही, आपल्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर नाही ठेवायचं आयुष्यभर. त्यांना पण ते पण माझ्याबरोबर राहिले ना, पराभव त्यांनी बघितला पण ते राहिले. तर माझं नशीब मी समजतो की एवढ्या वर्षानंतर पण ही फौज जी माझ्या मागे आहे ते मी देवाचीच कृपा समजतो, राणेसाहेबांचा आशीर्वाद समजतो. ही त्यांची ताकद ही मला जी मिळाली, हे राहिले माझ्याबरोबर. नाही तर मॅडम कुठला माजी खासदार हा कुठे आहे आज, ह्याचं कधी आपणही बघून घ्या. कुठे माजी खासदार हा जे होऊन गेले, एकाच दुसरा तुम्हाला नाव भेटेल, पण 10 वर्ष कोण संघर्ष करत नाही. मी बोललो नाही, काहीतरी आहे जे आपल्याला परत या मातीकडे ओढतंय, आपण ह्या मातीतच काम करायचं, म्हणून मी परत आलो.